हे सगळ्यांना माहितीच आहे, काही पण सांगते पण वाईट वाटतंच ना बा आपण. आणि वातावरण बघू शकता किती. हॅलो नमस्कार, मी कल्याणी तुमचे स्वागत करते नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे गौरी विसर्जन आणि विसर्जन म्हणलं की मनाला थोडंसं वाईट वाटतंच. तर आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि कालच्या उरलेल्या पुरणाच्या मी पोळ्या करते. तर हळूहळू चालल्यात पोळ्या आणि गावाकडं ते दोरे घेण्याचं म्हणतात, तर तेही करायचे. त्याच्यासाठी आमच्याकडं शेवयांचा भात बनवतात आणि तो देवाला मांडतात. आघाडा आणून ते तशी पूजा करायची आणि इथेच गौरी विसर्जन होतं. आणि मग ते तुम्हाला मी दाखवेन. गौराया आज जातील तर वाईट वाटतंय, पण ते कसं ना, आपल्या म्हणजे आपल्या घरी आपण जसं माहेरी जातो आणि मग आईला वाटत असेल, आईला पण वाईट वाटतंच ना बा. तशा प्रकारे इथं हरळ, आघाडा आणि एक सुपारी फोडून खारीक आणि वाटी म्हणजे खोबरं घेतले. तर दोरा घ्यायचा आणि एक एक गाठ मारत ह्या 5 वस्तूंचं गाठ मारायची आणि हेच असतात दोरे. आणि मग हेच दोरे घ्यायचे आणि कोण कोण गौरायांच्या गळ्यात टाकतं, पण आम्ही ते डोक्यावर मांडतो असं. तर इथे मी हळदी कुंकू लावून गौरायांना ते दोरे वाहिले आणि पदर पाडले. इथं आम्ही एकमेकींना हळद कुंकू लावलं आणि बाकी तर कोण नव्हतं आलं, आम्ही दोघीच होतो. आणि परत शेतात पण जायचं होतं, त्यामुळे लवकर आवरून घेतलेलं. मग काही देवांशला पण कुंकू लावलं आणि तो जो भात होता शेवयांचा केलेला, तो शेवयांचा भात घेतला आणि एक घास खायचा असतो आपण, आणि तो घास खायचा आणि जाऊन पहिलं असं करायचे की तो शेवयांचा भात खायचा आणि जाऊन कणगीला हात पुसायचा. म्हणजे धान्य ठेवायची जी कणगी होती पहिल्या काळात त्याला पुसायचं जाऊन. पण आता काय गोण्याचा जमाना आहे, त्यामुळं हात नेऊन गोणीला पुसला आणि अशा प्रकारे गौरी विसर्जन झालं. आबा आहेत, शेळ्या सगळ्या पाठीमागे आहेत. इकडं गाय आणि देवांचं कोप केली देवांसाठी. बाजावरती बसलाय. काय खातो रे? ॲप्पल खातो का तू? ॲप्पल खातो का? बाजरी काढून आणली आहे आणि दादा बाजरीच्या गाड्या आणतात. तर इकडं असे बुचाडे लावलेत छोटे छोटे. हे आबा, खूप वारं सुटलंय. आभाळ बघ, बाबांनी गाडीवरून आणली. पाऊस आलाय म्हणून पाऊस आलाय म्हणून रडायची काही गरज आहे का? सांग की. पाऊस वाजतोय म्हणून देवांश रडतोय आमचा येड्यागत. आम्हाला गाडीतल्या खाली घ्यायचं होतं म्हणून आम्ही शर्ट घातलं आणि मध्येच पाऊस यायला लागलाय. बघ बघ, पाऊस यायला लागलाय बघ. पाऊ गेला गेला पाऊ आता. इथं पावसाला देवांश घाबरत होता म्हणून मी त्याला घेऊन बसलेली आणि बाई गाडीवरती चढून पेंड्या खाली देत होत्या आणि खाली आमच्या आबा आणि दादा पेंड्या घेऊन त्याच्या खुबड्या लावत होते. म्हणजे छोटे छोटे बुचाडं लावतात त्याला खुबड्या म्हणतात. आणि हे सगळ्यांना माहितीच आहे, काही पण सांगते. आणि मग दादा धरत होते आणि लावत होते खुबड्या. आणि पाऊस आला का शेतकऱ्याचे असेच हाल होते. आणि थोडं काय शेतकऱ्याच्या मालाला भाव ते भेटलं का लगेच कार्यकर्ते असो किंवा मोठ्याल्या गाड्यांमधून फिरणारे असो कोणी असो लगेच तोच मुद्दा धरून बसतात. पण हे कोणाला नाही दिसत की ते बनवण्या पाठीमागं किंवा ते उगवण्या पाठीमागं शेतकऱ्यांचे किती हाल होतात. तर हे पण दाखवत चला. आणि फक्त टोमॅटोचे रील काढून झाले असले तर टोमॅटो 10 रुपये किलो झालाय ना, हे पण दाखवा. काही दिवसामध्ये तर ती रस्त्यावर पण फेकून देण्याची वेळ येईल शेतकऱ्यावर. जी तुम्हाला बाजरी दिसते ही वावरात आहे आणि रोज रात्री पाऊस येतो तरी सुद्धा दादा जाऊन ताडपत्रीवर खाली झोपतायत त्याची कोप करून. आणि मग बघा शेतकऱ्याचे हाल, म्हणजे रानात